नमस्ते. मी तो उपासाचा ढोकळा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे शिंगाड्याचं पीठ आहे. हे उपासाला शिंगाड्याचं पीठ चालतं आणि त्याच्यासाठी आहे ना, हे तुम्हाला मी पाकिट दाखवायला ठेवलं आहे. हे असं शिंगाड्याचं पीठ आहे ना, असं पॅकेट भेटतो. हे आपण उपवासाचे सगळे साहित्य आपल्याला असे रेडीमेड भेटतात, ते आपण आणायचे. हे 2 वाट्या शिंगाड्याचं पीठ घेतलंय. म्हणजे 2 बाउल असतात काचीचे ते. म्हणजे ही 1 वाटी, ही 1 वाटी शिंगाड्याचं पीठ, 1 वाटी हे ताक आहे. म्हणजे आपण दही आणायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे ते झालं ताक. अशा पद्धतीचं आहे. आता हे आहे ना, हे 2 साहित्य मी आता मिक्स करून 2 तासासाठी ठेवते आहे आणि बाकीचं साहित्य मी तुम्हाला नंतर सांगते बनवताना. आणि हे त्याच्यासाठी लागलं तर पाणी घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना, हे ताक ओतते. तुम्हाला बाकीचं साहित्य आहे ना 2 तासाच्या नंतर सांगते. यात आपल्याला 2 तास आहे ना भिजवून ठेवायचं आहे झाकून. म्हणजे आपण ढोकळा करतो ना तशाच प्रकारचा घट्ट ढोकळा व्हायला पाहिजे. लागलं तर पाणी घालायचं. हे पूर्ण आहे ना पेस्ट बनवायची मस्तपैकी. घट्ट झाला पाहिजे चांगला. हे 2 तासामध्ये आहे ना फुगून येणार. मग थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही ओतायचं. एकदम ओतलं तर ते पातळ होणार. आता हे कसं मिक्स करते बघा. आतमध्ये गट्टे नाही ठेवायचे पिठाचे. एकदम अशी मस्त पेस्ट बनवून घ्यायची. आता एकदम मस्त घट्ट झालेला आहे. जास्त पातळ केला तर जास्त फुगणार, म्हणून असं घट्ट ठेवायचं. एकदम ग्रेव्ही अशी घट्ट ठेवायची. आणि ती हे मी 2 तासासाठी झाकून ठेवणार आहे. आणि 2 तासांनी तुम्हाला आहे ना बनवताना बाकीचं याचं साहित्य मी दाखवेन. आता 2 तासासाठी झाकून ठेवलंय. आता मी हा पातळ टोप घेतलाय, त्याला मी घी लावून घेतलाय. कारण ह्याच्यामध्ये आहे ना त्याचं सारण पूर्ण ओतायचं आहे. आणि हा टोप घेतलाय, ह्याच्यामध्ये मला शिजवायचा आहे ढोकळा. त्या टोपामध्ये गाडा घेतलाय. हे मी 2 तासासाठी भिजत ठेवलेलं पीठ मस्त आलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना 2-3 मिरची कापून टाकते. कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर बारीक करून कापून टाकते. आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडासा मीठ टाकायचा चवीप्रमाणे. आणि मिरची आहे ना चिरून बारीक करून टाकायची. आता त्याच्यामध्ये आहे ना चिमटीभर सोडा टाकायचा. म्हणजे जास्त नाही टाकायचा, एकदम चिमटीभर असं थोडासा टाकायचा. आणि चांगला चमच्यानी चांगलं ढवळून घ्यायचा. म्हणजे सगळं आहे ना एकजीव झाला पाहिजे सामान. हे मस्त सारण चांगलं तयार झालंय बघा. आणि चांगलं आहे ना ढवळून ते घ्यायचं एकदम मस्त. त्याला गुटल्या नाही राहू द्यायच्या पिठामध्ये. एकदम पीठ कसं छान आलंय. आता ते सारण आहे ना टोपामध्ये ओतायचं. हे आपण घी ठेवलेला टोप आहे ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं सगळं. असं चांगलं पीठ ओतून आहे ना चांगलं जरा भांडं असं हलवायचं. आणि टोप घेतलाय ना आणि टोपामध्ये गाडा ठेवलाय. ह्याच्यामध्ये 2 तांबे पाणी ओतायचं. कारण ते गॅसवर अर्धा तास ठेवायचं आहे ना, ते पाणी कमी नको पडायला, म्हणून 2 तांबे पाणी ओतून त्याच्यावर ती पिठाचा आपण टोप ठेवायचा. पिठाच्या टोपावरती आहे ना आतमध्ये हवेने पाणी जाईल म्हणून ते आपण आतमध्ये छोटा ताट त्याच्यावर मापाचा ठेवायचा. आणि त्याच्यावरती आहे ना मोठं ताट ठेवून आपण गॅसवर तो टोप ठेवायचा. गॅस पेटवायचा आणि अर्धा तास आहे ना शिजू द्यायचा. आता आपण बघूया आपला ढोकळा तयार झालाय काय. एकदम मस्त छान झालाय. आणि कडेकडेने सुटलाय पण छान. शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा उपवासाचा. आता आपण तो टोप हलवूच काढायचा वरती, कारण गरम आहे. आणि असं ताटामध्ये टोप आहे ना उपडी मारायचा आणि तो आपोआप निघतो बघा. अरे वा, मस्त छान झालाय. एकदम फुगलाय पण छान.
एकदम केक सारखा दिसतोय. हा आता आपण उचलून आहे ना हलकाच आपण प्लेटमध्ये काढून घेतलाय आता. आणि आता तुम्हाला मी एकदम नरम झालाय, एकदम फुगलाय मस्त. आता तुम्हाला एक पीस कापून दाखवते. किती मस्त छान झालाय बघा, मस्त उपवासाचा शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा छान झालाय. असा तुम्ही पण बनवा मस्तपैकी आणि मला एक छानपैकी फोटो काढून पाठवा.